नमस्कार मित्रांनो, मी घेऊन येत आहेत पर्यावरण प्रकल्पामध्ये परिसरात आढळणाऱ्या वनस्पतींची माहिती. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. तुम्हाला या प्रकल्पाची PDF पाहिजे असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आपण अशाच प्रकारच्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी प्रोजेक्ट घेऊन येत असतो. जल प्रदूषण, हवा प्रदूषण, सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती यांचा तुलनात्मक अभ्यास, अशा प्रकारचे विविध प्रोजेक्ट आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपल्याला भेटेल. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला याची गरज भविष्यात पडणार आहे. म्हणून आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आपण लर्निंग समथिंग न्यू अशा प्रकारचे शॉर्ट व्हिडिओ पण बनवत असतो. म्हणून आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घेणे आणि आपल्या मित्रमैत्रिणींना चॅनलचे लिंक शेअर करणे. व्हिडिओ पूर्ण पहा, पैकीच्या पैकी मार्क मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पूर्ण व्हिडिओ बघितला याच्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा आणि मित्रमैत्रिणींना चॅनलची लिंक शेअर करा. धन्यवाद.